खूप सुंदर असा विश्वरूप दर्शनाचा अध्याय काल आपण बघितलाय, की ज्याच्यामध्ये भगवंतांच्या वैश्विक रूपाचं पूर्णपणे वर्णन केलेलं आहे आणि कशाप्रकारे अर्जुनाच्या विनंतीला हट्टाला पुरवून कुठेतरी मी तुला नक्कीच याचं दर्शन देईन. कारण मग अर्जुनाचा अप्रोच पण बघा कसा होता, की मग मला हे शक्य आहे का? की मला बघायचंच आहे आणि मला असंच करायचं नाही. पण कुठेतरी जी विनंती केली, त्या विनंती नक्कीच पुरवलेली आहे भगवंतांनी आणि वैश्विक अशा रूपाचं दर्शन दाखवलेलं आहे. ते कुठेतरी तात्पुरतं रूप होतं आणि त्याविषयीच आपल्याला जे जाणायचंय. मग हे रूप कशाशी निगडीत होतं? कुठल्या भगवंतांच्या टप्प्याशी निगडीत होतं, जे आपण 3 टप्पे बघितले भगवंतांच्या रूपाचे. त्यापैकी ब्रह्मरूपाशी जे अरुण जोशी प्रभूजींनी पण सांगितलं, की परब्रह्म हे ब्रह्मरूप जे आहे, ते कुठेतरी इतकं प्रखर म्हणजे इतकं तेज, की हजार सूर्य अवकाशामध्ये अ, अ, उदय झाला त्यांचा, तरी जितकं तेज असेल तितक्या तेजाशी याचं कंपॅरिझन, तितकं तेजाशी याची तुलना केली जाईल. आणि असं हे ब्रह्मरूपाशी निगडीत असं भगवंतांचं रूप, की जे कुठेतरी तात्पुरत्या स्वरूपावर मग ज्या भगवंतांच्या शक्ती आहेत, ज्या पराअपरा शक्तींनी भगवंतांनी आध्यात्मिक आणि भौतिक जगताची प्रकृती तर केलेली आहे निर्मिती, प्रकृतींची निर्मिती, परंतु भगवंतांच्या या शक्तींनीच, की त्यांनी तिथेच कुरुक्षेत्रावरच त्या रणांगणावरतीच त्या रथामध्ये आरूढ झालेले भगवंत, परंतु तिथेच अर्जुनाला त्यांनी पाठीमागे भगवंतांनी विश्वरूप दर्शन तिथे दाखवलेलं आहे, की भगवंतांच्या ह्या शक्ती आहेत सगळ्या आणि या शक्तींद्वारेच भगवंत याचं दर्शन घडवतात आणि मग कशाप्रकारे पूर्ण चराचर भगवंतांच्या त्या रूपामध्ये दिसलेलं आहे. अनेक देवी-देवतांचा समावेश आहे, अनेक राक्षस, मग राक्षस योनीतील आणि मग जसं भगवंतांनी सांगितलं, की तू फक्त निमित्त आहेस. मग जे निमित्त काल आपण बघितलं, की ज्या सर्जनच्या हातातलं ते इन्स्ट्रुमेंट एक निमित्त असतं, तसं निमित्त तू माझं झालेलं आहेस आणि या सगळ्यांना मी आधीच ठार मारलेला आहे. भगवंत काळ आहेत हो, सुदर्शन चक्रात काळ आहे भगवंतांच्या. आणि तो काळच बनलेला आहे तो अधर्माचा विनाशक आणि त्या अधर्माला पूर्णपणे नाश करायचा आहे आणि म्हणूनच पांडवांखेरीज कोणीही जिवंत राहत नाही, सर्वांचा विनाश होतो. म्हणून भगवंत म्हणतायत, की ज्यांनी या कृष्ण भक्तीला, ज्यांनी या भावनेला जाणलेलं आहे, त्यांच्यासाठी निश्चितच काळ थांबलेला आहे. कारण त्यांनी आधीच भगवत धामासाठी जी प्राप्ती करायला मार्गस्थ झालेले आहेत, ते निश्चितच कुठेतरी खूप महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग अर्जुनाची प्रार्थना, कारण हे सगळं बघून अर्जुन खूप सद्गतीत झालाय, खूप व्याकुळ झालाय, कारण ते रूप त्याचं बघवत नव्हतं अर्जुनाला. इतकं प्रखर तेज, की ज्यांनी भगवंतांनी त्यासाठी दिव्य दृष्टी दिलेली आहे अर्जुनाला. परंतु तरीही सगळं ते ज्या जिव्हा आणि ती मुख, त्या दाढा आणि ज्या दातांमध्ये चिरडून ती लोकं मरण पावतायत, हे सगळं दृश्य कुठेतरी अर्जुनाला बघवेनासं झालं आणि त्याचं मन कुठेतरी अस्थिर झालं. विचलित झालं आणि म्हणूनच त्याच्या मनाला स्थिरता आणण्यासाठी, धीर देण्यासाठी भगवंतांनी कबूल केलं, की मी हे आता समाप्त करतोय रूप आणि मी निश्चितच तुला हव्या तशा परमात्मा आणि भगवान रूपामध्ये तुला दर्शन देतो आणि म्हणूनच मग त्या भगवान रूप, की जिथे भगवंतांचं ते अतिशय मनमोहक असं रूप, की ज्याच्याने अर्जुनाच्या मनाला धीर येतोच. कुठेतरी त्यासाठी जो अर्जुनाने 11व्या 10व्या अध्यायात जे सांगितलं, की मला सगळं समजून चुकलेलं आहे. कारणाचे कारण, परम कारण तुम्ही आहात. पुरुषोत्तम भगवान तुम्ही आहात. ज्या विभूतींना भगवंतांनी प्रत्यक्ष दाखवलंय, जेव्हा अर्जुनाने हे मान्य केलं, तेव्हा भगवंतांनी त्या विभूती दाखवल्यात. कुठलंही लादलेलं नाहीये अर्जुनावरती. परंतु अर्जुनांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन त्याला उपदेश केलेला आहे आणि ज्या क्षणी अर्जुनाने ही कबुली दिली आहे, की माझा भ्रम दूर झालेला आहे, तेव्हा अर्जुनाला कुठेतरी जेव्हा मान्य करतो अर्जुन, कुठल्याही प्रकारे लादलेलं नाहीये अर्जुनावरती भगवंतांनी. कारण जो काही उपदेश आहे तो अर्जुनाला असमंजसपणा घालवण्यासाठी, त्याचा भ्रम दूर करण्यासाठी सगळा उपदेश आहे. त्याचं मनोदौर्बल्य घालवून कुठेतरी मनोबल वाढवायचे आहे. आणि म्हणूनच तू या सगळ्यांना ठार मार, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. तुझं कर्म तू केलंच पाहिजेस. तू एक क्षत्रिय आहेस, उठ आणि तुझं कर्म कर. हे भगवंतांनी 3ऱ्या अध्यायापासून सांगितलेलं आहे आणि म्हणूनच आज 11व्या 12व्या अध्यायात खूप सुंदर अशा भक्ती सेवेला आपण बघणार आहोत. मग ज्या ज्या मनमोहक अशा श्यामसुंदर रूपाचं दर्शन भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे, ते केवळ एक भक्तच घेऊ शकतो. एका भक्तालाच ते दर्शन घेणं शक्य आहे, जो शुद्ध भक्तीमध्ये आहे.
आणि म्हणूनच त्या शुद्ध भक्ताला ते दर्शन दिलंय, कारण अर्जुन भगवंतांचा खूप लाडका शिष्य आणि खूप प्रिय भक्त आहे, भगवंतांचा प्रिय सखा आहे. ज्या शांतिदूतामध्ये आपण बघितलं, शांतीचा जो सूत्रामध्ये आपण बघितलं की सच्चित आनंद, भगवंतांना आपण त्या आनंदमय कोशामध्ये आहे आहोत. उद्या पुढे जाऊन आपण ते कोश सुद्धा बघणार आहोत आणि ते ज्ञानही आपल्याला घ्यायचं आहे. असं हे ज्ञान तर वाढत राहतंय, जिथे अर्जुनाचे प्रश्नही संपत नाहीये आणि भगवंतांचा उपदेशही संपणार नाहीये. परंतु आजच्या सुंदर अशा अध्यायामध्ये आपल्याला भक्ती सेवेचा मार्ग जाणायचा आहे. आणि कशा प्रकारे भगवंतांनी ते रूप दाखवल्यावर अर्जुनाच्या मनाला स्थिरता येऊन मग हा भक्तीचा मार्ग काय आहे आणि या भक्तीच्या सेवा काय आहेत. मग अर्जुनाला प्रश्न पडलाच आहे. हो, सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नांनीच झालेली आहे. कारण मग तुझं हे ब्रह्मरूप का मग तुझं जे मनमोहक भगवान रूप, कुठलं रूप जास्त श्रेष्ठ आहे आणि कुठल्या रूपावर भक्ती करावी. मग भगवंतांनी सांगितले अर्जुनाच्या प्रश्नांना उत्तर देता देता की निर्विशेष अशा ब्रह्मरूपावर नाही, तर भगवान रूप जे प्रत्यक्ष भगवंतांची उपासना करतायत आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन आहेत, ते भगवंतांना प्रिय आहेत आणि तोच भक्त हा भगवंतांसाठी श्रेष्ठ भक्त आहे. मग भगवंत खूप खूप फ्लेक्झिबल आहेत हो. भगवंतांनी सगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. भगवंत ऍडजस्ट करायला तयार आहेत. तुम्ही त्या भक्तीच्या मार्गावरती तुम्हाला मार्गस्थ करायचंय. मग त्या प्रगतीशील टप्प्यावरती भगवंतांनी पुष्कळ ऑप्शन्स दिलेत तुम्हाला. तुम्ही हे नाही करू तर तुम्ही असं करा, असं नाही तर तुम्ही असं करा. असे अनेक ऑप्शन्स भगवंत ऍडजस्ट करायला तयार आहेत आणि भगवंतांनी आपल्याला अनेक असे मार्ग दाखवलेले आहेत. मग या भक्तीच्या टप्प्यावर कसा आपण प्रगतीशील टप्पे गाठू शकू हे आपल्याला जाणायचंय. आणि मग भगवंतांना जो प्रिय भक्त आहे, त्या भक्ताचे गुण भगवंतांनी सांगितलेले आहेत. त्या भक्ताचे गुण ऐकून आपल्याला एक 2-3 कथा सुद्धा आज छान ऐकायला मिळतील, की ज्या या सगळ्या भक्ती सेवेशी निगडीत आहेत. खूप सुंदर अशा भक्तीच्या अध्यायाला आपण सुरुवात करतोय. हरे कृष्ण सगळ्यांना. खूप सुंदर आणि महत्वाचा, अतिशय छोटा 12वा 15वा सगळेच अध्याय हो. अध्याय सगळेच तितके महत्वाचे आहेत, पण 12व्या आणि 15व्या अध्यायाला विशेष महत्व आहे. का जिथे भक्तीची सेवा आणि भक्तीच्या सेवेचं कशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. मग या भक्ती मार्गावर प्रत्येकाने कशा प्रकारे मार्गस्थ व्हावं आणि कशा प्रकारे ही भक्ती जाणावी हे बघू. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरं व्यक्तं तेषां के योगवित्तमाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अर्जुनाला पडलेला प्रश्न बघा, की कोण सर्वात परिपूर्ण मानलं जाईल तुझ्या मते? की कुठल्या भक्ताला, मग ज्या भक्ती सेवेमध्ये योग्यरित्या जे व्यस्त आहेत, ज्या भक्तीच्या सेवेमध्ये बघा तो भक्त हा वेगळाच आहे आणि जो शुद्ध भक्तीमध्ये जो आहे, जो भगवंतांच्या भगवान रूपावरती प्रेम करतो आहे, कारण ज्या श्रद्धेच्या मार्गाने त्यांनी स्वतःला मार्गस्थ केलंय, त्या 9 टप्प्यांना गाठून मग ते जे टप्पे आहेत त्यांना आपण जाणलेलं आहे की श्रद्धा आहे, साधू संग. मग हे प्रत्येक वेळी मी मुद्दाम उल्लेख करते, कारण ती श्रद्धा खूप महत्वाची. याचं ज्ञान घेणं जाणायचंय. श्रद्धा आहे म्हणून, निष्ठा आहे म्हणून कुठेतरी मग ती कशा प्रकारे प्रगतशील होईल, तर साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, रुची, चव आणि मग कुठेतरी जो भाव आणायचा आहे आणि मग ते प्रेम आणायचंय, हे असे जे टप्पे आहेत यांना. आणि मग ती अनासक्ती, कुठेतरी भौतिक प्रकृतीशी अनासक्ती आणि भगवंतांची आसक्ती, भगवंतांच्या विषयीची आसक्ती, त्या भावनेविषयीची आसक्ती, या सगळ्यांना आपल्याला जाणायचंय. आणि म्हणूनच मग कुठली भक्ती श्रेष्ठ आहे, जे अव्यक्त अशा, मग असेही लोक आहेत बघा, जे भक्त आहेत ते भक्त निश्चितच भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहेत आणि ते भगवंतांच्या भगवान या रूपावरच अपरंपार प्रेम करतात, कारण की तो संबंध प्रस्थापित करू इच्छितात. ज्या भगवंतांची मग जे मी तुम्हाला सांगितलं अर्च विग्रह, ते आज आपण अजून सखोलरित्या जाणणार आहोत की कशा प्रकारे अर्च विग्रह केला जातो. आणि मग जे कोणी इतर आध्यात्मिक प्रवासामध्ये आहेत, परंतु जे कुठल्या कारणाने भगवंतांना मानत नाहीयेत, परंतु भगवंत देव नसून की एक एक तेज आहे, एक चैतन्य आहे, एक शक्ती आहे असं जे मानता आहेत, मग अशापैकी कुठले जास्त श्रेष्ठ आहे?
मग भगवंतांनी खूप सुंदर उत्तर दिलेलं आहे याच्यावर. श्री भगवान वाच मय्यावेशमनो ये मा नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, ज्यांचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत कुणाला परिपूर्ण मानतायत बघा, खूप सुंदर असं उदाहरण दिलेलं आहे. मग ज्या अर्जुनाला हा प्रश्न पडलाय बघा, अर्जुनाला हा प्रश्न भक्तीच्या या शेवटच्या टप्प्यावरच का पडलाय? या अध्यायामध्ये अर्जुनाने हा प्रश्न विचारलाय कारण प्रत्यक्ष अर्जुनाने हे भगवंतांच्या भगवान रूपावरच प्रेम केलंय. भगवंतांच्या भगवान रूपाशीच निगडीत आहे अर्जुनाचा जो भाव आहे, जे प्रेम आहे. कारण अर्जुनाने कधीच कुठल्या एनर्जीशी बोलला नाही. अर्जुन कुठल्याही शक्तीशी बोलला नाहीये. तर अर्जुन प्रत्यक्ष भगवंतांशी, प्रत्यक्ष भगवान रूपाशी अर्जुनाने जे काही भगवंतांचा जो लाडका शिष्य आहे, जो भगवंतांचा अतिशय प्रिय भक्त आहे, ती भक्ती भगवंतांच्या त्या मनुष्य रूपावरती केलेली आहे. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन विचारतायत की मग ही भक्ती श्रेष्ठ आहे का कुठली भक्ती श्रेष्ठ आहे? मग याच्यासाठी खूप सुंदर प्रभुपादांनी उदाहरण दिलंय आणि उदाहरणादाखल सांगितलंय की बघा, एखादी पत्र लिहितो आपण, एखादी पत्र लिहिलंय. हे खूप जुने दिवस झाले, कारण आता आपण सध्या मोबाईलच्या जमान्यात आहोत, त्यामुळे SMS करतोय, स्काईप, व्हिडिओ कॉल आणि या सगळ्या जमान्यात आहोत. परंतु एकेकाळी आपण पत्रही लिहायचो आणि मग ती पत्र लिहून पोस्टाच्या पेटीत ते टाकलं जायचं, बरोबर? पोस्टाच्या पेटीत त्या लाल कराच्या टाकलं गेल्यावर मला सांगा बरं की ते पत्र जाईल का हो त्या ठिकाणी? जिथे तुम्ही लिहिलं आहे त्या डेस्टिनेशनला ते पत्र जाईल? त्या लाल पेटीमध्ये टाकलं, जिथे गव्हर्नमेंटचा शिक्का, जिथे शासकीय शिक्का आहे, त्या पेटीने पत्र जाईल का हो तुमचं तुमच्या योग्य डेस्टिनेशनला? हो का नाही? खूप सोपा प्रश्न आहे हो, खूप विचार नका करू. म्हणजे प्रत्येक आध्यात्मिक मार्गावरच आहोत आपण, पण खूप एक पटण्यासाठी मी एक छोटीशी उदाहरण देतेय तुम्हाला. मग जाईल ते पत्र तुमचं त्या योग्य ठिकाणी? हरे कृष्ण. तुम्ही सगळे बोलू शकता का? अनम्यूट आहे माताजी, म्यूट आहेत सगळे? सगळे आपण अनम्यूट आहेत unmute- माताजी. आपण सगळे अनम्यूट आहेत ना? हो. माताजी लिहून पाठवले 2-3 जणांनी मेसेज. अच्छा, ओके ओके. चॅटवर दिलंय. तुम्ही सगळे बोलू शकता. आपण कमी जण आहोत, त्यामुळे सगळ्यांना अनम्यूट ठेवलेलं आहे. पण चॅटवर उत्तरं दिलेली असते तरी मी बघते. पत्ता हवा निश्चित. पण विश्वेश्वर प्रभूजींनी सांगितलंय हो, कारण मग ते कुठेतरी शिक्कामोर्बत शासकीय अप्रूव्ड आहे ते. पण हेच जर पत्र एखाद्या मुलांनी छोटीशी खेळण्यातली पेटी बनवली आणि त्या पेटीमध्ये जर तुम्ही पत्र टाकलं तर ते जाईल का हो तुमच्या त्या योग्य ठिकाणी? जाईल? नाही जाणार. कारण त्याला कुठेतरी शिक्का नाही आणि कुठेतरी ते खेळण्यातलं पेटी आहे. आणि मग हेच जाणायचंय आपल्याला की कुठेतरी ते ऑथोराइज्ड काय आहे गोष्ट. आणि तेच सांगताना भगवंत सांगतायत की हा जो अर्च विग्रह जो आपल्याला चित्रामध्ये दिसतोय, ती मूर्ती पूजा ही फक्त आयडॉल नाहीये, तर तो अर्च विग्रह आहे. बघा, हे जाणून घ्या, अगदी नीटपणे जाणून घ्या. काहीही तुम्हाला प्रश्न आले तर विचारा. पण या अर्च विग्रहाचं काय महत्व आहे हे या पोस्टाच्या पेटीच्या गोष्टीतनं सांगायचंय की मग कुठेतरी जेव्हा तो अर्च विग्रह म्हणजे जेव्हा त्या भगवंतांची, मग भगवंतांना जे पुजारी असतात, जे बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, जे उत्तम आध्यात्मिक गुरु असतात, जे देवळामध्ये पुजारी आपण बघतो की जे भगवंतांची पूजा अर्चा करतात, ते त्या प्रार्थनेने त्या मूर्तीमध्ये कृष्णाला बोलवलंय आणि प्रत्यक्ष मूर्तीचं स्वरूप धारण केलेलं आहे. आणि मग तेव्हा तर मूर्तीची पूजा केली जाते, मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते, मंत्रयुक्त अभिषेक केला जातो, त्याच्यावर अनेक नद्यांना बोलवलं जातं, मग सप्त नद्यांचं पाणी त्याच्यावरती घातलं जातं, अनेक पंचामृतांनी अभिषेक केला जातो, अनेक मंत्र उच्चार केले जातात. या सगळ्यांनी जेव्हा त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा केली जाते
आणि म्हणूनच मग त्याला अर्च्य विग्रह असं म्हटलेलं आहे. ज्या आपण देवी देवतांची, आता गणपती आपण जेव्हा बसवतो तेव्हा ती प्रतिष्ठापना केली जाते त्या मूर्तीची. जे काही 1.5 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 10 दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे असतात, तेव्हा त्याला ती अर्च्य विग्रह, ती मूर्ती पूजा अशा प्रकारे केली जाते. कारण त्याच्यामध्ये प्रतिष्ठापना केली जाते. आपण एक आवाहन करतो, भगवंतांना विनंती करतो आणि आपण त्या मूर्तीमध्ये तुम्ही यावं अशी विनंती कोण करू शकतं? तर ते सुद्धा उत्तम आध्यात्मिक गुरु, ज्यांचं ज्ञानाचं ज्ञान आहे आणि त्यालाच अर्च्य विग्रह असं म्हटलंय. आणि म्हणूनच त्या पुस्ताच्या पेटीची गोष्ट सांगण्याचा उद्देश हाच की तो परिपूर्ण, आणि म्हणूनच मग ती मूर्तीपूजा भगवंत म्हणताय, ज्यांनी या वैयक्तिक स्वरूपावरती, मग ज्यांनी या रूपावरती भगवंतांच्या भगवान अशा रूपावरती प्रेम केलेलं आहे आणि महान दिव्य श्रद्धेने उपासना करण्यामध्ये मग्न आहे, त्यांना भगवंतांनी परिपूर्ण मानलेलं आहे. मग तो भक्त भगवंतांसाठी परिपूर्ण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतात, भगवंतांनी सगळ्यांना स्वीकारले हो. मग ते ब्रह्मरूप असो, ते परमात्मा रूप असो, किंवा ते भगवान रूप असो, भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. एक मिनिट. माताजी, प्राची माताजी आणि स्वाती माताजींना मी आधीच कानावर घातले. आज प्रभूजी येतील ना बहुतेक, तर थोडं लक्ष ठेवा. आपण अनम्यूटच ठेवलंय सगळ्यांना. खूप जण नाहीये, पण प्रभूजी येणार आहेत, ते कसं सांगितलंय 4, 4:15 पर्यंत. तर साधारण लक्ष ठेवा आणि मला थोडस कल्पना द्या, कारण अध्याय शिकवण्याच्या याच्यात असल्यावर कधी कधी पटकन, तर थोडं लक्ष ठेवा. ठीक आहे. लिहिलं जाईल म्हणजे येईल का याच्यावर? हो, त्याच्यावर इस्कॉनच्या प्रभूजी इस्कॉनचा एखादी हे येईल, ज्याच्यावर प्रभूजी लॉग इन करतील आणि तिथे आणि प्रभूजी कदाचित हँडरेस पण करतील. आता कल्पना नाही आज त्यांचं कसं शेड्यूल आहे, पण 4:15 येतील असं देविका माताजींनी सांगितलंय. तर आपण बघूया. फक्त मी तुम्हाला दोघींना म्हणून कानावर घालून ठेवलं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जे ब्रह्मरूप आहे, परमात्मा रूप आहे, भगवान रूप, या सगळ्यांचा भगवंतांनी स्वीकार केलेला आहे. आणि मग जे या अव्यक्त रूपाची पूजा करता आहेत, ज्यांनी इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित केलेलं आहे, कुठेतरी अचिंत्य असं अविकारी आणि स्थिरता आणून हे रूप, या रूपाची प्रार्थना केलेली, मग अव्यक्त रूपाची ते प्रार्थना करतायत, परंतु कुठेतरी स्वतःच्या मनावरती आणि इंद्रियांवरती नियंत्रण आणण्याचा एक प्रयत्न केलाय. मग त्या भौतिक जगापासून स्वतःला कुठेतरी अलिप्त करण्याचा प्रयत्न केलाय, आणि मग हे सुद्धा शेवटी भगवंतांचीच प्राप्ती करतात. मग कुठेतरी तो मार्ग थोडा मोठा असतो, कुठेतरी लांबचा असतो तो मार्ग, परंतु निश्चितच पुन्हा ते भगवंतांच्या त्या भगवान रूपाशीच निगडीत होऊ शकतात आणि पुन्हा त्यांचीच प्राप्ती करतात. म्हणून भगवंतांची प्राप्ती अशांना करणं हे निश्चितच शक्य असतं. जरी ते अव्यक्त रूपावरती त्यांनी प्रार्थना केली असली, तरी ते भगवंतांच्या रूपाशी आणि भगवंतांच्या स्वभावाशी निश्चितच प्राप्ती करू शकतात. क्लेशोधिकतरस्तेषां अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता हि गतिर्दुःखम देहवद्भिर्वाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवनासाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या आधीच्या स्लाइड मध्ये आपण बघितलं की ज्याच्यामध्ये अव्यक्त निर्विशेष रूपावरती श्रद्धा केली जाते किंवा भक्ती केली जाते किंवा त्यांना मानलं जातं, परंतु कुठेतरी ज्ञाने कुठेतरी आपल्या इंद्रिय मनावरती कुठेतरी ताबा मिळवलाय, कारण कुठेतरी ती आत्मधारी भावना निर्माण करतायत आणि मग त्यांना ते मार्गस्थ होणं कुठेतरी सोपं जातं. परंतु जे या देहधारी भावनेमध्ये आहेत, परम सत्याच्या अशा अव्यक्त निर्विशेष रूपावर आसक्त झालेत आणि कुठेतरी त्यामध्येच व्यस्त आहेत, मग ते बांधले गेलेले आहेत या भौतिक जगताशी, आणि त्यांना प्रगती करणं मग कुठेतरी थोडंसं कठीण आहे.
कारण त्या मार्गामध्ये त्यांनी स्वतःला त्या देहधारी भावनेमध्ये, कारण मी देह आहे, आत्मा नाही, मग जे काही दैनंदिन कार्यक्रम चालतात ते कुठेतरी देहाशी निगडीत असतात, की मला बरं वाटतंय, माझ्या शरीराला बरं वाटतंय, म्हणून त्या शरीरधारी भावनेशी ती भावना निगडीत असते. म्हणून भगवंतांनी तेही सांगितलंय, की मग अशी देहधारी भावना ज्यांच्याकडे आहे त्यांना हे निश्चितच कठीण जातं. परंतु मग कशा प्रकारे ते एक्सप्लेन केलेलं आहे, कशा प्रकारे भगवंत सांगतायत, की अशांना मग कुठेतरी जेव्हा आत्मधारी भावनेवर, आत्मसाक्षात्कारी भावनेवर स्वतःला वळवायचंय, तेव्हा त्यांनी निश्चितच भगवंतांचं ते भगवान रूप जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच त्यांना ते दुष्कर होणार नाही. कारण मग भगवंत म्हणतायत, की तुमचा जसा हा देहधारी फॉर्म आहे, तसा मी हा देहधारी भावनेशीच कुठेतरी निगडीत होऊ शकतो. कारण माझाही हा फॉर्म, मी कुठेतरी फक्त अग्नी, फक्त वायू, फक्त जे काही पंचतत्वांनी बनलेलं शरीर आहे, फक्त त्या गोष्टींची इंडिव्हिज्युअली भगवंत वैयक्तिकरित्या नाही होऊ शकत. तर भगवंतांचं कुठेतरी निगडीत आपण त्या देहाशीच आहोत आणि म्हणूनच आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि म्हणून कुठेतरी ती भावना निगडीत होतीये, हे जाणण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणूनच भगवंत म्हणताय, जरी त्या अव्यक्त रूपावरती काय म्हणतात भक्ती केली, तरी पण कुठेतरी मार्गस्थ होण्यासाठी स्वतःला त्या देहधारी भावनेतून कुठेतरी प्रगतशील करणं गरजेचं आहे. तरच तो मार्ग दुष्कर न होता कुठेतरी सोयीस्कर होईल आणि सुकर होईल तो मार्ग. हे जाणण्याचा नीट प्रयत्न करा. मग हे अव्यक्त रूप काय आहे आणि भगवंतांचं भगवान रूप काय आहे. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत पुढे जाऊन आपल्याला, कशा प्रकारे भगवंत तयार आहेत आपल्यासाठी. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की ज्या ज्या व्यक्त रूपाशी तुम्ही, की मग ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत, भगवंत सांगतायत आधीच्याही अध्यायांमध्ये आपण बघितलं, की कुठेतरी क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, म्हणूनच हे ज्ञान आत्मसात करू शकतोय आणि म्हणूनच भगवद्गीता आपल्यापर्यंत आलेली आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करायचा. एक सेकंद घ्या. माताजी म्यूट झाला तुम्ही. एक सेकंद माताजी. चालेल. हरे कृष्ण सर, मला दरवाजा उघडायचा होता. आवाज मधून लहान मोठा होतोय. आता येतोय आवाज? आता येतोय, पण मधून मधून आवाज एकदम लहान होतो. एक मिनिट हा, मी बघते व्हॉल्यूम पूर्ण आहे का माताजी. एक सेकंद माताजी. आता येतोय आवाज व्यवस्थित? हो येतोय आता. आता येतोय. ओके ओके, ठीक आहे. थोडा आवाज कमी होता, व्हॉल्यूम मी फुल केला. ठीक आहे. थँक्यू फॉर द फीडबॅक. असं सांगा म्हणजे कळेल मला, कारण काही वेळेला पटकन लक्षात येत नाही. आता येतोय व्यवस्थित आवाज? हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे या भगवंतांच्या व्यक्त रूपाची पूजा करतायत, भगवंतांनी सांगितलं की त्या व्यक्त रूपाला जे भगवान रूपाशी निगडीत आहेत आणि जे माझं पूजन करतायत, सर्व कर्म ज्या आधीच्याही अध्यायांमध्ये, मग कर्मयोगामध्ये आपण हे जाणलेलं आहे की हे कर्मयोग
म्हणजे ती कर्म भगवंतांशी निगडीत. तू युद्ध कर, पण ते युद्ध मला अर्पण कर. जे काही तू कर्म करतोयस ते मला अर्पण कर. आणि अनन्य भावाने ती अनन्य भक्ती आपल्याला जाणायची आता. आणि म्हणून त्या अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना जे करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात, माझंच ध्यान करतात, त्यांचा हे पार्था मी या जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून निश्चितच उद्धार करायला आहे. हे जाणण्याचा प्रयत्न करा की मग भगवंत हात द्यायला तयार आहेत, परंतु कुठेतरी आपल्याला त्याच्याशी निगडीत व्हायचंय. मग जे काही आपल्याला भक्ती करायची आहे त्या ओतप्रोत होऊन मन आपलं भगवंतांच्या. आवाज काय येत आहे कुठले? एक मिनिट हा. ठीक. आणि म्हणूनच मग जे भगवंतांचं ध्यान करता आहेत त्यांना भगवंत निश्चितच. मग जे भगवत प्रेम ज्या कृष्ण भावनेने जे कर्म कृष्ण भावना भावित होऊन करता आहेत त्यांना भगवंत या जन्म मृत्यू सागरातून, मग या मृत्यू लोकातून, या जन्म मृत्यू जरा व्याधी अशा या दुःखालयांमधून बाहेर काढण्यासाठी, मुक्त करण्यासाठी निश्चितच तयार आहेत. आणि ते हात देऊन उद्धार करण्यासाठी निश्चितच तिथे आहेत. मग ही अनन्य भक्ती, मग या भक्तीला आपल्याला जाणायचंय. मग भगवंत म्हणतायत की ही उपासना तू कशी कर, काय करायचंय की या अनन्य भक्तीमध्ये. मग या भक्तीमध्ये भगवंतांनी अनेक ऑप्शन्स दिलेत. ते आपल्याला जाणायचंय की कशा मार्गाने आपल्याला जायचंय. मग या भक्तीचे टप्पे काय आहेत आणि भक्तीच्या सेवा कुठल्या आहेत. मग ही अनन्य भक्तीची सेवा आपल्याला जाणायची आहे. मय्येव मनाधस्त्व मयी बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माझ्यावर पुरुषोत्तम भगवंतावर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हे जे मन आहे, जे आपण अंतर्मन बघितलं बघा, की मन, बुद्धी आणि अहंकार तो मी तर बाजूला ठेवलाच पाहिजे हो. आणि तो मी बाजूला ठेवल्यानंतर तुझं मन स्थिर कर. त्या स्थिताधीन मुनीबद्दल आपण दुसऱ्या अध्यायातच जाणलंय की मनातली दृढता. आणि म्हणून त्या मनाला स्थिरता आणण्यासाठी आपली बुद्धी, मग कशा प्रकारे आपण जाणलेलं आहे की मग बुद्धी आणि मन या सगळ्याची संलग्नता देणारं तो सुंदर आकृती डोळ्यासमोर आणा. की मग ती जी 5 इंद्रिय म्हणजे 5 घोडे आहेत आणि त्यांचा लगाम जो आहे त्या मनाच्या दोऱ्यांच्या हातात आहे. आणि त्या मनाच्या दोऱ्या या बुद्धीच्या हातात आहे आणि बुद्धी आत्म्याच्या हातात आहे. आणि म्हणूनच मग तुझं मन आणि बुद्धी माझ्यात स्थायी स्थिर कर. जे कर्म करायचे ते मला अर्पण कर. आणि म्हणूनच ती भावना ठेवून तू उपासना माझी मनापासून कर. आणि असं जर तू केलंस, जेव्हा तुझं मन एकाग्र होऊन, तू जेव्हा बुद्धी एकाग्र करून जेव्हा तू माझी उपासना करशील, तेव्हा निस्संदेह तू माझ्यामध्येच वास करशील. हे भगवंत अगदी खात्रीदायकरित्या सांगतायत की मग तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. अशी ही अनन्य भक्ती भगवंतांनी सांगितली. मग भगवंत पुढे सांगतायत बघा, अथ चित्तं समाधातुं न शक्नोसि मयि स्थिरं न शक्रोसि मयि स्थिरं अभ्यासयोगेन ततो मामिच्छान्तुं धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलपणे माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियमक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणताय जर तू आपलं मन बघा, जर तू ते स्थिर करण्यात असमर्थ असशील, मग ही असमर्थता जाणून घ्यायची. कारण की कुठेतरी टप्प्याटप्प्याने आपण त्या मार्गावरती येऊ शकतो. बघा, एखादी ड्रायव्हिंग शिकतोय, आपण जेव्हा ट्रेनर कडून आपण ड्रायव्हिंग शिकत असतो तेव्हा ते ट्रेनिंग घेताना आपण पहिल्याच दिवशी त्या ट्रेनरला सांगतो का हो आता तुम्ही उतरून जा आणि तुम्ही हायवेला गाडी नेता. असं होतं का हो? असं होतं? पहिल्याच दिवशी तुम्ही असं सांगू शकता त्या ट्रेनरला इतक्या खात्रीदायकरित्या? सांगू शकता? हरे कृष्ण. नाही. नाही. कारण का? कारण काय आहे त्याचं? कारण का?
मन तिथे नसतं स्थिर. मन नसतं आणि तितकी समर्थता नसते माताजी, कारण तितकी निपुणता आलेली नसते. कारण जेव्हा तो ट्रेनर जेव्हा 4 गोष्टींचं तुम्हाला ज्ञान देतो, की तुम्हाला सांगतो की मग तुम्ही रेअर मिरर कसा ठेवायचा आहे, तुम्ही डाव्या आरशाला कसं बघा, तुम्ही क्लच, मग तो A-B-C, मग ऍक्सिलरेटर कसा दाबा, ब्रेक कसा दाबा, क्लच कसा दाबा, या सगळ्या गोष्टींची जाण जेव्हा येते, तेव्हा तुम्ही ठराविक दिवसांनंतर तुम्हाला तो ट्रेनर भरधाव अशा वेगाने गाडी चालवायला शिकू शकतो आणि तुम्हीही मग त्या हायवेवर जाऊन बिनधास्त गाडी चालवू शकता. परंतु त्याला काही काळ जायला लागतो आणि म्हणून भगवंत इथे सांगतायत की मग तू जर हे करण्यामध्ये मग ते मन स्थिर करायला थोडा अवधी असण्याची पण शक्यता आहे. आणि म्हणून जर तू ते करण्यास असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचं तू पालन कर. मग जे 4 नियम मी भगवंता, ज्या इस्कॉनचे 4 नियम जे कठोर आहेत, जे काटेकोरपणे पाळले पाहिजेत, की मांसाहार करू नका, परस्त्रीशी संबंध न ठेवणं, त्यानंतर जुगार न खेळणं आणि मग मद्यपान न करणं, हे अतिशय काटेकोरपणे पाळले गेले पाहिजेत. आणि मग तू सकाळी उठ, मंगल आरती कर, त्यानंतर तू नामस्मरण कर, 16 माळांचा जप कर. या सगळ्या नियामक तत्वांशी तू बांधला गेला पाहिजेस. आणि या नियामक तत्वांचं जर तू पालन केलंस तर हळूहळू करून तू निश्चितच या मार्गावरती प्रगती करू शकशील. आणि म्हणून या ज्या नियामक तत्वांचं पालन करण्याला साधना भक्ती असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून या अनन्य भक्ती शक्य नसेल तर तू ती साधना भक्ती कर. आणि म्हणून त्या साधना भक्तीचं महत्व भगवंतानी, आणि निश्चितच मग टप्प्याटप्प्याने तू ती सिद्धी प्राप्त करू शकशील. मग आता साधना भक्ती जाणलेली आहे, मग साधना भक्ती हे ज्यांना शक्य नाहीये बघा, अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धीम वाप्स्यसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग बघा चित्रामध्ये ही व्यक्ती आहे, ती मंदिर बांधण्याच्या त्या कामामध्ये कुठेतरी सेवेमध्ये आहे. म्हणून भगवंत म्हणतायत जर ती साधना भक्ती ही शक्य नसेल, त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करणं ही शक्य नसेल, तर तुम्ही जे कर्म करताय ते मला अर्पण करा. जे कर्म माझ्यासाठी कर्म करा आणि म्हणूनच फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही निश्चितपणे त्या अवस्थेवर, परिपूर्ण अशा अवस्थेवरती मार्गस्थ व्हाल. आणि हळूहळू करून त्या मार्गावरती तुम्ही स्वतःला मार्गस्थ करून मग त्या अनन्य भक्तीच्या टप्प्यापर्यंत स्वतःला नेऊ शकाल. आणि म्हणूनच हे कार्य मग कशा प्रकारे करावं, तर हे निष्काम सेवेने करावं. हे कर्म निष्काम म्हणजेच ते कर्म भगवंतांना अर्पण करावं. मग जे काही तुम्ही बघा किती छोट्या छोट्या, मग तुम्ही कृष्णाची मग जे भागवत वाचताय, दादा माताजी सांगितलं की भागवत वाचतायत, मग ही तुम्ही लिंक आता 14 नोव्हेंबरला आपला कोर्स सुरू होतोय, मग ती लिंक तुम्ही तुमच्या आप्तांना, तुम्ही तुमच्या मित्रांना, तुम्ही कुणालाही ती सर्क्युलेट करा, ती शेअर करा. म्हणजे तुम्ही एक प्रकारची सेवा करताय निष्काम. मग हा विचार करू नका की ती व्यक्ती जॉईन होईल का नाही. तुम्ही तुमचं कर्म करा आणि ते भगवंतांसाठी करताय. मग ते कर्म कोणासाठी करतायत, तर भगवंतांच्या सेवेतलं ते कर्म आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ती निष्काम कर्मसेवा. आणि म्हणूनच मग तुला नियमांचं पालन करणं कठीण जात असेल, सकाळी उठून तुला नामस्मरण करणं, ती मंगलारती अटेंड करणं आणि ती कुठेतरी उपस्थित राहणं त्याला, आणि अनेक बाकी नियमांचं पालन करू शकत नशील तर तू निष्काम कर्म कर. आणि म्हणून मग या निष्काम कर्मातून हळूहळू तू त्या परिपूर्ण अशा अवस्थेला निश्चितच जाऊ शकशील. यत् करोषि यदश्नासि यज्जुषोषि ददासि यत् तपस्यासि कौन्तेय तत्मत् पुरुषार्पणम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा मग भगवंत म्हणतायत हो की मग हे जे निष्काम कर्म
मग हे निष्काम कर्म पण कुठेतरी जमत नसेल तर तू जे काही खातोयस, बघा जे काही तू कर्म करतो आहे, जसं मी सांगितलं की तुम्ही ही लिंक शेअर करू शकता, तुम्ही या प्रकारे तुमचं कर्म करू शकता. मग त्या कर्मातूनही ज्याचं फळ आहे कर्माचं, ते कर्माचं फळ तुम्ही भगवंतांना अर्पण करू शकता. जर ते कर्मही करणं तुम्हाला शक्य नसेल तर त्या कर्माचं फळ तुम्ही भगवंतांना अर्पण करा. जे काही धन प्राप्त करताय, तुम्हाला अर्थार्जन होतंय, ते तुम्ही भगवंतांना अर्पण करू शकता. तुम्ही जी काही सेवा भगवंतांसाठी करू शकता, जे काही खाताय, अन्नदान करू शकता, मग तुम्ही त्या सेवेमध्ये व्हॉलंटिअरिंग करू शकता. तुमचा मग भगवंत म्हणतायत तू सकाम कर्मामध्ये जरी असलास तरी ते कर्माचं फळ, मग तुझा काहीतरी गोष्ट तरी भगवंतांना अर्पण कर. तुझा वेळ, तुझं धन, तुझा ज्या काही गोष्टी तू भगवंतांना अर्पण करू शकशील त्या निश्चितपणे भगवंतांसाठी अर्पण करू शकतोस. मग ही जी भावना दृढ होतीये, ही जी भावना कुठेतरी डेव्हलप होतीये, प्रगत होतीये, ती भावना महत्वाची. ती कृतज्ञतेची भावना आहे आणि त्या भावनेच्या मार्गावरच कुठेतरी तुम्ही स्वतःला निष्काम कर्मातून त्या अकर्माकडे वाटचाल करू शकता. त्याच लाईन्सवर मी तुम्हाला सांगू इच्छिन की मग जे इस्कॉनचं हे जे कार्य आहे, सुंदर असं कार्य चालू आहे, हा जो उपक्रम चालू आहे बघा, हे तुम्हाला सगळं मोफत ज्ञान मिळतंय. आज नामनिष्ठ प्रभूजींच्या इतक्या अथक परिश्रमांनी आणि जे काही मी तुम्हाला म्हटलं की 2020च्या सुरुवातीपासून अक्षरशः 5 जण, 10 जण, 15 जण, 20 जण, आज 7.5 लाख लोकांपर्यंत ही भगवद्गीता गेलेली आहे घरात बसून. आणि हे केवळ आणि केवळ फक्त या सगळ्यांच्या टीमवर्कनी आणि जे कोणी व्हॉलेंटरीली, जी कोणी ह्या फक्त या भक्ती सेवेनेच हे साध्य झालेलं आहे. आणि म्हणून त्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत, पण याच्यावर कुठलाही तुमच्यावर सक्ती नाहीये, कुठल्याही प्रकारची सक्ती नाहीये. मग तुम्ही काहीही दान करू शकता, तुम्हाला जे जमेल ते, की तुम्ही हे ज्ञान घेताय म्हणून तुम्ही ते द्यायला पाहिजे तर नाही. तुमच्यातली कृतज्ञतेची भावना ही महत्वाची आहे. आणि म्हणून मग ही जी लिंक दाखवली आहे, या ज्या सेवा दाखवल्या आहेत की मग तुलसी हर सेवा, पुष्प अलंकार, राजभोग सेवा, सर्व सेवा, त्यानंतर धूप सेवा, क्षीरा नैवेद्य सेवा, पुष्प अलंकार सेवा, या वेगवेगळ्या या खूप आधीच्या सेवा आहेत. पण आता आता मी जी तुम्हाला खूप शेअर केल्या जातात. आता सुदामा सेवा आहे आणि प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींचं खूप मोठं स्वप्न आहे आणि जे आता साकार होतंय, ज्या मंदिराची स्थापना होतीये, ज्या मंदिराचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्या मंदिरासाठी निश्चितपणे देणगी देऊ इच्छितात बरेच जण. आणि म्हणूनच जर तुमची मनापासून इच्छा असेल, कुठलीही सक्ती नाही, पण जे काही आपण म्हणतो ना की आपल्यातला खारीचा वाटा जे भगवंताने आपल्याला दिलाय त्याच्यातलं आपण जेव्हा द्यायला शिकतो तेव्हा निश्चितच ती भावना महत्वाची असते. आणि म्हणूनच मग तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही ऑनलाईन निश्चितच दान करू शकता. या दानाचं इथे महत्व दिलेलं आहे. जे काही अन्नदान आहे, मग तुम्ही जे काही देणगी स्वरूपामध्ये अर्थदान करू शकता, ते सगळ्या प्रकारचं. आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्ही जी सेवा देऊ शकता, तुम्ही स्वतःचा वेळ भगवंतांसाठी देऊ शकता, तेही तितकंच महत्वाचं आहे. मग इथे आपल्याला जे हर्षदान दिसतंय की सकाम कर्मामध्ये असून सुद्धा ते कर्माचं फळ भगवंतांना अर्पिलं जातंय. ज्या नंद आणि यशोदा माता आहेत की त्यांनी भगवंत जन्म झाल्यानंतर भगवंतांचा जे काही खुश होऊन आणि हर्षोल्लासित होऊन दिलेलं आहे ते हर्षदान आहे. कारण जे मनापासून दिलेलं आहे, मग ते काय दिलंय, किती दिलंय पेक्षा ते दान महत्वाचं. अथैतदप्य शक्तोसी कर्तुम मत्योगमाश्रितः सर्व कर्म फल त्यागम ततः कुर्यतात्मवान. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत म्हणालेत की माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात, ते कर्मही करण्यात तुला जड जात असेल तर त्या कर्म फळांचा त्याग करून तू कर्म कर आणि ते फळ भगवंतांना अर्पण कर. हे भगवंतांनी सांगितलं की त्या फळाचा त्याग करून ते फळ भगवंतांना अर्पण कर. मग अशा या
अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म, मग सकाम कर्मातून सुद्धा कर्म फळाची भगवंतांना अर्पण केलं जाणं, या सगळ्याच्या पुढे जाऊन भगवंत म्हणतायत हेही काही शक्य नसेल तर तुम्हाला ज्ञानार्जन करू शकता. तुम्ही ज्ञान घ्या आणि ते ज्ञान घेणं, ते ज्ञान घेण्यापेक्षा ध्यान करणं आणि त्या ध्यानापेक्षाही संन्यास, मग कुठेतरी त्या कर्मफलाचा त्याग करून ते कुठेतरी अकर्माकडे वळवणं हे अत्यंत महत्वाचं आहे. श्रेयो हि ज्ञानमभ्यास्यात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफल त्यागाच्च निरंतरम. हरे कृष्ण. निरंतरम. हरे कृष्ण माताजी. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण अशा कर्मफला त्यागामुळे मनुष्याला मन शांती प्राप्त होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर दिलंय बघा, किती सुंदर असा अर्थ आहे की ज्ञान घे, की तुला जर हा अभ्यास करणं शक्य नसेल, तुला जर हे कर्म करून ते फळ देणं हे सगळं शक्य नसेल तर तू ज्ञानाचं अनुशीलन कर. मग बघा विश्वेश्वर प्रभूजींनी हा प्रश्न विचारलेला, अनुकरण आणि अनुसरण, अनुशीलन म्हणजे काय, तर तुम्ही त्या मार्गावरती, चांगल्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करणं आणि त्या ज्ञानाच्या मार्गाचं अनुशीलन करणं, की अनुकरण नाही, फक्त ती कॉपी करणं नाही, नुसतंच ते कॉपी करणं नाही, तर त्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करून प्रगत मार्गावरती आणणं, हे अनुशीलन तू स्वतः करू शकतोस आणि त्या दृष्टीने तू आध्यात्मिक मार्गाशी संलग्न होऊ शकतोस. त्याही पेक्षा पुढे जाऊन या ज्ञानाचं इथे चित्रात दिसतंय बघा, ज्या वेदांचं पठण केलं जातं, ज्या मंत्रांचा अभ्यास केला जातो, त्या मार्गाने तुम्ही आध्यात्मिक मार्गावर प्रगती साधू शकाल. त्याही पुढे जाऊन तुम्ही ध्यान मार्गाने, मग ज्या सत्ययुगामध्ये हे ध्यान करणं खूप शक्य होतं, त्या पर्टिक्युलर वातावरणामध्ये आणि त्या सगळ्यामध्ये कुठेतरी त्या सत्ययुगामध्ये अनेक काळ समाधी घेतली जायची. परंतु म्हणूनच या ध्यान योगाला, ज्या अष्टांग योगामध्ये आपण जाणलेलं आहे 6व्या अध्यायामध्ये, की कशा प्रकारे मग प्रत्याहार, मग यम, नियम, आसन, प्रत्याहार, प्राणायाम या सगळ्या गोष्टी या टप्प्यातून जाऊन शेवटी जी समाधी अवस्था गाठली जाते, तो ध्यान योग, की जिथे भगवंतांशी एकरूप होलं जातं, की जिथे भगवंतांशी कुठेतरी एकरूपता साधली जाते आणि त्याच्याही पुढे जाऊन मग त्या कर्मफळाचा त्याग करणं हे सर्वात श्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. त्या निष्काम कर्मयोगाला आणि त्या अकर्माला अत्यंत महत्व आहे आणि ते कुठेतरी या भक्ती योगाच्या माध्यमातून आपल्याला जाणवणार आहे. जेव्हा त्या कर्मफळांचा त्याग केला जातो तेव्हा मनुष्य बांधील राहत नाही हो. मग एखादी गोष्ट करण्यामध्ये त्याला कुठलीच बांधिलकी वाटत नाही, ती आपसूक इतकी मनापासून केली जाते की ती मनशांती देऊ शकते, मनाला एक वेगळं समाधान देऊ शकते आणि म्हणूनच मनुष्याला त्या मनशांतीच्या टप्प्यावरती, त्या आध्यात्मिक टप्प्यावरती कुठेतरी प्रगत करून त्या मनाची शांती मिळते. ते जे पीस ऑफ माइंड आहे ना, ते आपण तिथे मिळवू शकतो. कारण कुठेतरी त्या फळांचा त्याग ते भगवंतांना अर्पण केलं जातं, तेव्हा ते निश्चितच खूप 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 त्याचं महत्व जाणलं जातं. मग असे कोण आहेत, मग भगवंत सांगणार आहेत, ज्या भगवंतांनी अनेक अशा भक्ताचा, मग ह्या भगवंतांनी भक्ताच्या गुणांचा हा उल्लेख केलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्याय 12, 13 आणि 14. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मीठ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की कोण मला अत्यंत प्रिय आहे. मग असा हा जो भक्त आहे, असे हे जे गुण आहेत भक्ताचे, हे वर्णन केलेले आहेत.
जो जीवांचा द्वेषही करत नाही, सर्वांचा सुहृदय मित्र आहे. मग आपण ज्या शिशुपालाची कथा ऐकली, की जो मत्सर करतोय बघा, मत्सरी भावना, मग जे मांसाहार करतात, ज्या काटेकोर नियमांचं पालन करणं, हे का इस्कॉन सांगतंय? कारण त्या सगळ्यामध्ये त्या भावना दडलेल्या आहेत. मग का मांसाहार केला जातो? कारण कुठेतरी स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्या प्राण्याला मारलं जातं आणि मी याला मारलं तर मला आनंद मिळणार आहे, कारण मी माझं पोट भरणार आहे. पण खूप आहेत इतर अशा गोष्टी की ज्याने तुम्ही तुमचं पोट भरू शकता. मग का हा मत्सर? का त्या दुसऱ्या जगाला, जीवाला जगू द्यायचं नाही? ही भावना कुठेतरी इस्कॉनमध्ये इस्कॉननी खूप त्याला महत्व दिलेलं आहे आणि म्हणून मग ती मत्सरी भावना मनातनं काढली पाहिजे, तरच तो सर्व जीवांचा सुहृदय मित्र होऊ शकतो. आणि म्हणून स्वतःचा मिथ्या अहंकार, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून तो निश्चितच कुठेतरी या मार्गावरती, आणि मग हे जे काही भावना आहेत आणि हा जो काही स्वभावाची प्राप्ती आहे, की कुठेतरी परमात्म्याच्या स्वभावाची ही प्राप्ती केली जाते. स्वतःला मी हे करतोय, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. मग तो महेश्वर आहे, तो भोक्ता आहे, तो सर्व लोक महेश्वरम. की मी भोगता नाहीये, जे काही मी करतो आहे ते भगवंतांच्या कृपेने करतोय. ही जी कृतज्ञता आहे, ही जी क्षमाशीलता आहे, सदैव तृप्त असणं, बॅलन्स ठेवणं, कुठेतरी अहंकारापासून स्वतःला, मग तो मिथ्या अहंकार आहे हो, खोटा आहे हो, तू कुठला अहंकार तुमचा? अहो, जे तुमचं नाहीये त्याचा काय तुम्ही संन्यास घेणार? जे प्रभुपादांनी सांगितलंय 5व्या अध्यायात, की मग कर्म संन्यास पण जे माझं नाहीच आहे, जे भगवंतांचंच आहे, त्याचा मी काय संन्यास? पण ते मी भगवंतांसाठी वापरतोय. जे काही, मग प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरणं दिली आहे. जो मायक्रोफोन वापरला जातो, ज्या काही गाड्यांमधनं प्रभुपाद फिरलेले आहेत, ते कोणासाठी? तर त्या सेवेसाठी भगवंतांच्या प्रभुपादांनी वापरलंय आणि म्हणूनच ते भगवंतांसाठीच त्याचा उपयोग केला जातोय. अशा प्रकारे ते त्यांनाच अर्पण केलेलं जात आहे. असा हा भक्ताची खूप सुंदर कथा आहे. बिल्वमंगल ठाकूर म्हणून जे आहेत, तर त्यांनी कशा प्रकारे मग अशा या, जो चित्रामध्ये आपल्याला एका बाजूला दिसतायत जे सुदामा आहेत, जो सुहृद मित्र बघा, जो मित्र आहे, ऑफिशियली मित्र असणं, आणि सुहृद जो आपल्या मित्राची, मग जो वेलविशर आहे, जो एका चांगल्या भावनेने जेव्हा तो मित्रत्वाची भावना निभावतो, तेव्हा तो सुहृद आहे, सुहृदय मित्र. बघा, हे सुहृदय मित्र असणं, हे किती, ती टर्म लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. आणि सुदामाने काही न मागता त्याला सगळं मिळालं होतं. असे हे बिल्वमंगल ठाकूर जे आहेत, त्या बिल्वमंगल ठाकूरांची ही कथा आहे. कुठेतरी जेव्हा त्यांनी पुण्यकर्मामध्ये स्वतःला वाहून घेतलं होतं, भागवताचा ते प्रसार करत, भागवताचं वाचन करायचे आणि ते अन्नदान करायचे आणि ते भागवत सप्ताह करून जे लोकांना जेवू घालायचे, असं ते काम करत होते. पण त्या कामामध्ये त्यांना पैशाची गरज लागत होती आणि त्यांना धनाची गरज लागत होती आणि ते कमी पडत होतं, म्हणून ते त्या शोधायच्या मार्गामध्ये होते. एक दिवस ते शोधत असताना त्यांना एक आपण म्हणतो ना, एक स्मशानाच्या त्यांच्या वाटेत एक स्मशान दिसतं आणि तिथे कुठेतरी एका राजेशाही लोक असतात ना, त्यांच्यापैकी कोणाचं तरी निधन झालेलं असतं. तर पुढे जाऊन ते बघतात, तेव्हा एका राजकन्या, 18 वर्षाची एक राजकन्या मृत्यू पावलेली असते आणि तिचे तिथे अंत्यसंस्कार चालू असतात. मग राजा राणी हे सगळे दुःखी असतात तिथे. आणि मग राजा शेवटचे संस्कार करून, त्या प्रेतावरती संस्कार करून, तिथून त्या शवावरती संस्कार करून तिथून निघणार असतात आणि तिथून ते जातात. आता ती राजकन्येचे शव असतं ते. मग त्याच्यावरती सगळे दागदागिने असतात, अलंकार असतात आणि त्याच्यावरती हिऱ्याचा अलंकार असतो. आता बिल्वमंगल ठाकूर म्हणतात, काय करणार या शवाला, याची ही डेड बॉडी काय करणार आहे या अलंकारांचं? म्हणून ते घ्यायला जातात. परंतु तिथे ते चकित होतात, कारण त्यांना एक आवाज येतो, की तू या अलंकारांना हात लावू नको. मग ती राजकन्या बोलत असते आणि मग त्या अलंकारांना हात न लावता तू माझ्या वडिलांकडे जा आणि तुला हवं ते धन घे. बिल्वमंगल ठाकूर तसं करतात. ते तिथे जातात आणि त्या वडिलांकडून धन घेतात आणि धन घेऊन ते खुश होतात. परंतु तरीही त्यांना कमी पडतं. हे कमी पडल्यानंतर ते पुन्हा त्याच ठिकाणी जातात आणि तिथून तो रत्नांचा हार जो असतो तो उचलतात. परंतु तिथे ती राजकन्या त्यांना शाप देते, की तू हा हार घेतलायस, तू अनेक पुण्यकर्म करतोयस, पण तुझा पुन्हा एक जन्म घ्यायला लागेल, जेव्हा तुला भोगायला लागेल याच्यामध्ये, आणि मगच तुला मोक्ष मिळेल. आणि म्हणून तुला असा जन्म घ्यायला लागेल परत. ही जेव्हा राजकन्या त्यांना, आणि त्या जन्मामध्ये मीही असेल निश्चितच, की तुला या गोष्टीची जाणीव करून द्यायला, आणि म्हणूनच असा शाप मिळाल्यानंतर त्या पुढच्या जन्मामध्ये मग तुम्हाला पुढे जाऊन पण सांगायचे, की कशा प्रकारे कथा. मग इथे कुठेतरी कर्माचं आपण आधी पण जाणलंय, पण त्यांना त्या जन्मामध्ये निश्चितच पुढचा जन्म घ्यायला लागतो आणि त्या पुढच्या जन्मामध्ये ती स्त्रीगमन करत असतात.
आणि स्त्रीगमन करताना त्यांना एका स्त्रीवरती त्यांचा जीव जडलेला असतो. अशा स्त्रीवरती जीव जडल्यावर आपण ही कथा पुढे नेऊया थोडीशी, पण त्याच्या आधी मी तुम्हाला आणि त्यांना त्यांना ज्या ठीक आहे, ही कथा मी इथे पूर्ण करते. आणि मग त्यांना ज्या स्त्रीवरती जीव जडलेला असतो त्या स्त्रीसाठी ते काहीही करण्याची त्यांची तयारी असते. आणि मग जरी त्यांनी पुण्यकर्म केलेलं असलं तरी कुठेतरी हा जो जन्म घ्यायला लागलेला आहे या जन्मामध्ये त्यांना ते भोग भोगायला लागतात. आणि मग काय करतात ते, तर या स्त्रीला बघण्यासाठी एक दिवस असा येतो की खूप काय म्हणतात ना त्याला, गडगडत असतं आणि अत्यंत खूप जोरजोरात पाऊस पडत असतो. पण त्या पावसामध्ये सुद्धा त्यांचं मत बघा, मग कुठेतरी आवेगाने, ज्या अजामिलाची गोष्ट आपण जाणली की कुठेतरी मनावर तो कंट्रोल नाही ठेवू शकला, त्याचप्रमाणे या बिल्वमंगल ठाकूरांना मिळालेल्या शापामुळे ते इतके त्या स्त्रीसाठी आतुर झालेले असतात की मग ती आतुरता त्यांना इतक्या की त्या नदीतून पोहून जातात, एका शवाची मदत घेऊन त्या नदीतून पोहून जातात. सर्पांच्या याने त्या स्त्रीचं बिल्डिंग असते त्या वरच्या मजल्यावरती राहत असते, त्या मजल्यापर्यंत सर्पाच्या सहाय्याने, की इतकं त्यांचं मन पूर्ण त्या स्त्रीच्या याच्यात गुंतलेलं असतं. आणि मग कुठेतरी त्या स्त्रीचा दरवाजा खटखटवतात आणि त्या स्त्रीला आश्चर्य वाटतं की इतक्या सगळ्या भयानक अशा या रात्री कसे काय हे आपल्याकडे आले. आणि मग ती त्यांना जेव्हा विचारते की तू असं कसं तुम्ही आलात, तर मी माझ्या वडिलांचं आणि सांगण्याची गोष्ट त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं असतं. ते श्राद्ध कर्म सुद्धा इतक्या पटापट उरकून त्या स्त्रीच्या त्या जाण्याच्या हेतूने हे सगळ्या गोष्टी पटापट करतात आणि त्या प्रकारे त्या स्त्रीच्या घरी पोहोचतात. आणि मग जेव्हा ती स्त्री दार उघडते, ती दार उघडल्यानंतर ती म्हणते की मग जर तू हे सगळं करून, जेव्हा त्याला बिल्वमंगल ठाकूर सांगतात की मी हे सगळं करून तुला भेटण्यासाठी आलेलो आहे, तेव्हा ती स्त्री म्हणते, अरे तू मला भेटण्यासाठी इतकं सारं केलंस, हेच जर तू कृष्ण भक्तीसाठी केलंस तर तू आज कुठे असशील? हेच जर तू कृष्णाच्या भक्तीसाठी केलं तर तुझं आज कुठे कुठली जागा असेल? हे जेव्हा ती म्हणते स्त्री, ती स्त्री दुसरी तिसरी नाही तर जे आधीच्या जन्मामध्ये ज्या भागवताचं आणि ज्या गुरूंकडून ज्ञान घेतलेलं असतं या संन्यासाने, जो संन्यासाचा जन्म असतो, त्यांचे जे गुरु असतात, तो गुरु त्यांच्या तोंडून बोलत असतो त्या स्त्रीच्या. आणि म्हणूनच त्या स्त्रीच्या तोंडून बोलल्यानंतर बिल्वमंगल खडाडून जागे होतात आणि जागे होऊन ते तिथून पळ काढतात आणि तिथून धावत सुटतात की मी हे काय करतोय. आणि त्यांना ती उपरती होते कुठेतरी. आणि मग तेव्हा धावत, पण बघा पंखा बंद केल्यानंतर तो पूर्ण पटकन बंद, खटकन बंद नाही होत, तसं तो हळूहळू बंद होतो. तसे त्यांच्या मनातले विचार बघा, ते ऋषिकेशाच्या वाटेने जातात, हरिद्वार ऋषिकेश या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करतात, परंतु अजूनही कुठेतरी त्या मनातल्या भावना पूर्ण गेलेल्या नसतात. आणि मग एका सुंदर स्त्रीकडे पुन्हा त्यांचं मन आकर्षित होतं. पुन्हा ते त्या सुंदर स्त्रीच्या मागे जायला लागतात. त्या स्त्रीला कळल्यानंतर ती स्त्रीही तिथून पळायला लागते आणि आपल्या घरी जाते. त्या स्त्रीच्या मागे हे त्यांच्या घरी जातात. आणि घरी गेल्यानंतर त्यांनी संन्यासाचा वेश खरं धारण केलेला असतो, कारण ते ऋषिकेश हरिद्वाराच्या मार्गावर असतात. आणि मग त्या स्त्रीचा नवरा त्यांना विचारतो, बाबाजी काय हवंय तुम्हाला? तर मला तुमच्या बायकोशी बोलायचंय. आणि मग त्या बायकोला बोलवतात जेव्हा बाहेर, तेव्हा बिल्वमंगल तिला माताजी म्हणून संबोधतात. आणि ते म्हणतात, माताजी मला तुमच्या डोक्यातली पीन द्या. आता बघा ही कथा आहे, ही कथाचा शेवट पुढे आपल्याला दिसतोय. आणि ते म्हणतात की मला तुमच्या डोक्यावरची पीन द्या. आणि ती पीन घेऊन ते स्वतःच्या डोळ्यात खुपसतात. हे जे बिल्वमंगल दिसतायत आपल्यात, आंधळे होतात ते स्वतःच्या डोळ्यात खुपसतात. कारण ते म्हणतात की मी कृष्णाच्या मार्गावरती चाललो होतो, ही इंद्रिय जी आहेत, ज्ञानेंद्रिय जी डोळे आहेत, ते मध्ये आले त्याच्यात. आणि म्हणून त्याचाही मला कुठेही आता अडथळा नकोय, म्हणून त्यांना ते डोळ्यांना काढून टाकतात. आणि मग ते इतके भावनेमध्ये, कृष्ण भावने, की प्रत्यक्ष कृष्ण म्हणजे हरिद्वाराला जे भजन म्हणतात ते स्वतःला इतके कृष्ण भावनेत दृढ करतात की प्रत्यक्ष कृष्ण त्यांची भजनं ऐकायला येऊन बसतात. अंध झालेले डोळ्यांनी त्यांनी स्वतःच्या डोळ्यांना कुठेतरी इजा पोहोचवून डोळे घालवले, परंतु त्यांचं मन पूर्ण भगवंतांवर असतं. आणि अशी भजनं ऐकायला प्रत्यक्ष भगवंत तिथे येतात. अशी ही कथा पूर्ण केलेली आहे. आणि असा भक्त भगवंतांना प्रिय असतो की जो दृढ दृढ निश्चयाने स्वतःला मार्गस्थ करतो. आणि म्हणूनच या मार्गावरती कशा प्रकारे स्वतःला मार्गस्थ केलं जातं आणि जशा प्रकारे या भक्ताचं गुण लेखलेले आहेत, तसेच हे भक्ताचे गुण आपल्याला ऐकायचे. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. प्राची माताजी वाचणार आहेत ना? माताजी हरे कृष्ण. प्रभूजी काय आले नाही. हरे कृष्ण. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे उद्विग्न न होता मग जो समतोल लागतोय आपल्याला, या चित्रातली कथा पण जाणायची आहे निश्चितच, की मग त्या गोष्टीनी स्वतःला, की मग तो राग, तो द्वेष आणि ते चिडणं आणि तो समतोल, की कुठल्याही प्रकारे त्या गोष्टींनी उद्विग्न न होता स्वतःच्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवणं, स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित करणं, कुणाही गोष्टीमुळे उद्विग्न न होता दुःख, भय, चिंता, हर्ष आणि दुःख, की सुख आणि दुःख, भय आणि चिंता या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला कुठेतरी बॅलन्स करतोय, कुठेतरी समभाव राखतोय, असा हा चित्रकेतूची कथा आहे. इथे इथे शिव बसलेले आहेत आणि शिवांच्या मांडीवरती माता सती बसलेल्या आहेत. आणि या शिव हे स्तुती करतायत, भागवताची स्तुती, भगवंतांची स्तुती ऐकवतायत सगळ्यांना, भागवतांचं वर्णन ऐकवतायत सगळ्यांना. समोर आपल्याला व्यास मुनी दिसतायत, नारद मुनी दिसतायत, जे देहधारी भावनेमध्ये नसून आत्मधारी भावनेमध्ये बसलेले आहेत. हो, त्यामुळे माता सती जरी भगवंतांच्या शिवांच्या मांडीवर बसली असेल तरी त्याकडे कोणाचंच लक्ष नसतं. आणि असाच एक दृढ भक्त, असाच एक निर्मळ भक्त वरूनही चाललेला असतो अवकाशातून. आणि तेव्हा तिथून चाललेला असताना चित्रकेतू महाराज असतात ते, आणि ते शिवांकडे बघून स्मित हास्य करतात. पण ते स्मित हास्य कारण कुठेतरी भगवंतांची स्तुती आणि ऐकायची असते, आणि ते वर्णन ऐकून केलेलं ते हास्य असतं, जे शिवांना समजतं. पण माता सती मात्र त्याचा खूप चुकीचा अर्थ घेते, आणि त्यांनी भगवंतांच्या मांडीवर, शिवांच्या मांडीवर बसलेत म्हणून आपल्याला चित्रकेतू हसलेत हे जेव्हा घेतलं जातं, तेव्हा माता सती त्यांना वृत्तासूर होण्याची कुठेतरी शाप देते. पण त्या शापाचा सुद्धा चित्रकेतूंनी आनंदाने स्वीकार केलेला आहे, उद्विग्न न होता तो स्वीकार केलेला आहे. अशा प्रकारे हा जो निर्मळ भक्त असतो, शुद्ध भक्त असतो, तो भक्तीमध्ये स्वतःला इतकं दृढ करतो. ज्या नारद मुनींची आपण गोष्ट ऐकली, की ज्यांनी या शापाचं सुद्धा वरदानामध्ये रूपांतर केलंय, की कशा प्रकारे या शापाचं, की तुझ्या डोक्यावर छप्पर नसेल असा जेव्हा दक्षाकडून त्यांना शाप मिळतो, तेव्हा तो शापही ते स्वीकारतात, आणि तो शाप स्वीकारून ते जागोजागी मग अनेक लोकांमध्ये ते फिरतायत आणि सगळ्यांना महत्वाची अशी दीक्षा देत आहेत, आणि महत्वाची अशी कृष्ण भावना सगळ्यांमध्ये कुठेतरी ज्या भगवंतांच्या भावनेचा प्रसार करतायत, त्यांना मार्गदर्शन करतायत. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणाले, की तो शाप सुद्धा प्रभुपादांना 70व्या वर्षी कुठेतरी हिंडवतोय, फिरवतोय, कारण त्या शापाचं कुठेतरी परंपरेमार्फत ती शाप सुद्धा तिथे आलेला, शाप सुद्धा त्या परंपरेमार्फत गुरूंकडे आलेला आहे. आणि प्रभुपाद म्हणाले, की कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी आज मीही जागोजागी फिरतोय. त्या वयामध्ये सुद्धा प्रभुपादांना निरनिराळ्या ठिकाणी प्रवास करायला लागतोय. अशा या शापाचं वरदानामध्ये रूपांतर केलंय, प्रत्येकाच्या मनात ही भावना दृढ केलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्राची माताजी आहेत का? जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियावर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करीत नाहीत, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो भक्त सर्वसाधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त कोणतंही फळ प्राप्ती करण्यासाठी, मग त्या फळाची अट्टहास नसतो मनामध्ये, कुठल्याही गोष्टी की मला हे पाहिजे, म्हणजे मला हे केलं की हे मिळेल, मला ते केलं की ते मिळेल, आणि तो कुठल्याही चिंता. मग इस्कॉनचे मग प्रभूजी, नामनिष्ठ प्रभूजी नेहमी सांगतात, की आम्हाला ही सगळ्या गोष्टींची काय म्हणतात त्याला, अरेंजमेंट करायची असते, इस्कॉनच्या अनेक जबाबदाऱ्या असतात, पण आम्हाला कधी चिंता नसते त्याची. आम्ही ते चिंता रहित, कारण ती भावना महत्वाची आहे. ते कृष्ण भावना भावित कर्म केलं जातं, आणि त्या भावनेने युक्त होऊन जेव्हा ते कर्म केलं जातं, तेव्हा ते कुठल्याही बांधिलकी ठेवत नाही, की मला हे करायचंय, मला ती चिंता आहे, मग त्याचा स्ट्रेस येतो. मग एखादी बघा हे मिळवायचंय, कंपनीमधलं ते काम करायचं, तर अतिशय मला स्ट्रेस रिलीफ पाहिजे, मला स्ट्रेट बस्टर हवंय, मग मला इथे फिरायला जायचंय, मला तिथे फिरायला जायचंय. अहो, पण याची आवश्यकता कधी येते, जेव्हा ती भावना दृढ होत नाही. आणि म्हणूनच ही भावना अत्यंत महत्वाची आहे, आणि असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. अशा या सगळ्या भक्तांचे गुण भगवंतांनी सांगितलेले आहेत. हरे कृष्ण. कृष्ण. जो
जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टीचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे प्रल्हाद महाराज आपल्याला समोर दिसतायत बघा, की ज्यांनी इतकी दृढ श्रद्धा मनामध्ये होती, की मग कशाचाही तमा बाळगली नाही. रोजच्या रोज मरणोत्तर यातनांना कुठेतरी मरणासम अशा यातनांना तोंड द्यायला लागत होतं, परंतु कुठेही त्यांनी त्या गोष्टीची तमा बाळगलेली नाहीये. कारण का? मनामध्ये दृढ श्रद्धा होती, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीचं दुःख केलेलं नव्हतं. जो हिरण्यकश्यपू प्रत्यक्ष स्वतःचे वडील आपल्याला या मरण यातनात घालतायत, परंतु नक्की शेवटी त्यांनी नृसिंहाकडे हीच प्रार्थना केली, की माझ्या वडिलांना मोक्ष मिळेल का? कारण ते प्रल्हाद महाराज होते हो, त्यांच्या मनामध्ये निर्मळ भावना होत्या. आसुरी योनीत जन्माला येऊन सुद्धा त्यांनी भगवंतांवर दृढ प्रेम केलेलं होतं. भगवंतांवर मनापासून प्रेम करून श्रद्धा ती मनामध्ये भगवंतांविषयी होती आणि असेच भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट माताजी, काहीतरी काही प्रॉब्लेम आहे का? मी हा वाचते. झाला सर. ओके. हरे कृष्ण. जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांती आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. चित्रामध्ये जे दिसतायत ते अमरीश महाराज आहेत बघा, की ज्या अमरीश महाराजांचं आपण कथा आहे, की ते अमरीश महाराजांनी कशा प्रकारे भक्तीमध्ये स्वतःला इतकं दृढ केलेलं होतं, की मग जे आपण श्लोक जो वाचतो, श्रवणम कीर्तनम अर्चनम वंदनम स्मरणम पाद्य सेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, ही प्रत्येक अवयव मग अमरीश महाराजांनी प्रत्येक मग कानाने ते ऐकत होते, जे ते सगळं भगवंतांची स्तुती ऐकत होते, जे कीर्तन करत होते, भगवंतांचं नामस्मरण, जे पावलं चालत होते ते सुद्धा भगवंतांच्या मंदिरांकडे, आणि कशा प्रकारे प्रत्येक अवयव त्यांचा त्या भगवंतांच्या सेवेमध्ये व्यस्त झालेला होता. आणि असे हे अमरीश महाराज इतके दृढ भक्त होते, परंतु त्यांच्याविषयी मत्सरी भावना कोणाच्या मनात होती तर आपल्याला दुर्वास ऋषी दिसतायत. आणि या दुर्वासांचं नंतर निश्चितच प्रत्यक्ष भगवंतांनी सुदर्शन चक्र त्यांच्यावर सोडलेलं होतं, कारण कुठेतरी ती मत्सरी भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि त्यांनी तो शाप दिला. परंतु अमरीश महाराजांनी तोही अक्षरशः कशा प्रकारे त्यांनी त्याचंही स्वागत केलेलं आहे. असा हा भक्त की जो स्वतःला सुखदुःखामध्ये, जो सर्वात, जो शत्रूलाही मित्रत्वाच्या भावनेने बघतो, स्तुती आणि निंदा यामध्ये समभाव राखतो, घरादाराची काळजी न करता ज्ञानामध्ये स्थित आहे. मग जो मला हे हवंय, माझ्या घराला मला ते करायचंय, मग तुम्ही भौतिक जगात आहात तर या सगळ्या गोष्टीला करताय, परंतु ती भावना दृढ करण्याचा प्रयत्न करा. कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे आणि असाच भक्त भगवंतांना प्रिय आहे. मग तो जो आपण शेवटची स्लाइड जी बघितली, या स्लाइडवर भगवंत तेच सांगतायत, जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचं अनुसरण करतात, जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात. मग बघा, ज्या डोळ्यांना सुद्धा कुठे अडथळा आला नाही आणि त्या डोळ्यांचं सुद्धा त्यांनी काढून टाकले ते डोळे, कारण जे ज्ञानेंद्रिय, कुठेतरी ती इंद्रिय त्यांना अडथळा आणत होती त्यांच्या कृष्ण भावनेच्या मार्गामध्ये, म्हणून त्यांनी त्या डोळ्यांना सुद्धा काढून टाकलं. असे हे भक्त भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. इति द्वादशोऽध्याय समाप्तः. आपण इथे 12वा अध्याय संपवलेला आहे. मला असं वाटतं, माहिती नाही प्रभूजी आजही आलेले नाहीये, काही कारण असेल, कारण सध्या ते खूप बिझी आहे. आपल्याला आज कळेल नाहीच त्या ते दिवशी ते आले. येतील, दिसत नाहीये. हम्म. कारण आता यावेळेला कसं आहे का, प्रभूजी काही काही ठराविक बॅचेस मध्ये जातात. आता यावेळेला प्रतिसाद सगळ्याच बॅचेस मध्ये असाच आहे, कारण दिवाळीच्या ह्याच्यामुळे सगळ्या बॅचेस मुळे हीच संख्या आहे. नाहीतर प्रभूजी काही ठराविक ह्याच्यात जातात. तर माहिती नाही, जर आले उद्या परवा तर निश्चित आपण त्याप्रमाणे लक्षात ठेवू. प्रभूजींना वेळ असेल त्याप्रमाणे ते येतील.
हरे कृष्ण. इति द्वादशोध्याय समाप्तः. कोणाला काही प्रश्न असतील या हा, मार्फत मी मला सगळ्यांपर्यंत हे पोहोचवू इच्छिते आहे की या भक्तीच्या सेवा, मग ज्यांना व्हॉलेंटिअरिंग करायचंय, ज्यांना जशा प्रकारे आपल्याकडे आज स्वाती माताजी आहेत, प्राची माताजी जे भक्तीमध्ये सेवा करतायत, ही जी कृष्ण सेवा करतायत, त्याच प्रकारे कृष्ण सेवा करण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांना तो फॉर्म नक्की मी हे करेन. आणि बाकीही दानाविषयीची तुम्हाला डोनेशन्स लिंक पाठवल्या जातील. स्वेच्छेने तुम्ही जे करू इच्छिता ते करा. कुठलीही सक्ती नाहीये तुमच्यावरती. तुम्हाला कृतज्ञतेच्या भावनेने जे काही दान करायचं असेल, ते मंदिराचं बांधकाम चालू आहे, तो प्रभूजींचा खूप मोठा मानस आहे. लवकरात लवकर ते मंदिर सर्वांसाठी खुलं करायचंय, जिथे आध्यात्मिक टप्प्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती ज्ञान संपादन केलं जाणार आहे आणि ते निश्चित सगळ्यांना खुलं असणार आहे, मोफत दिलं जाणार असणार आहे. आणि असा प्रभूजींचा खूप मोठा मानस आहे, ज्याच्यावरती आपण निश्चित प्रभूजींना कुठेतरी मदत करू शकतो. ज्यांना जी मदत करणं शक्य असेल ती नक्की करा. मी त्याच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला ग्रुपवर शेअर करेन. तुम्हाला जे शक्य असेल ते स्वेच्छेने करा, एवढीच प्रार्थना, एवढीच विनंती वजा प्रार्थना मी सगळ्यांना करते आणि सूचना रादर. आणि त्यांनी निश्चितच ते लक्षात घ्यावं. हरे कृष्ण. बोला माताजी, स्वाती माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला 2 प्रश्न आहेत. एक पहिला प्रश्न म्हणजे आपण जे ग्रंथाची लिंक पाठवली ना, तर त्यात गीतेचा म्हणजे भगवद्गीता जशी आहे तशी नाही, बाकीचे आहे का? कारण कुठली ते लिंक अंजली पाठवली? आपलं ग्रुपवर एक लिंक आहे ना ग्रंथाची. हो, पण ती प्रभुपादांचीच आहे, जशी आहे तशी. हो, पण नाही म्हणजे गीता नाहीये, फक्त ते वेगवेगळे असे सेट पाठवलेत त्याच्यात. मी पाहिलं बघते मी. एकदा, मी परत एकदा बघते. कारण कारण एक आहे ती पूर्ण, मग अंजली 2. अच्छा, बरं. अंजली माताजींना मिळाली नाही का ती? नाही मिळाली, तर मी ते ठीक आहे, पाहू ठीक आहे. लागले, तर बरं. त्याच्यावर बाकीचे सगळं सेट आहेत. गीताचं हे नाही, भगवद्गीता नाहीये. मी बघते, मी पुन्हा एकदा बघते आणि पुन्हा जे बरं. काही असेल ते पुन्हा आपण शेअर करू. बरोबर आणि माताजी, हरकत दुसरं नाही. म्हणजे बोला. दुसरं एक असं विचारायचं होतं, 11व्या अध्यायामध्ये वैश्विक रूप म्हणजे काय, ते थोडं नाही लक्षात आलं. वैश्विक हा शब्द नाही लक्षात आला. विश्वरूप, विश्व जे चराचर माताजी, अच्छा, अच्छा. पूर्ण विश्व त्यांच्या, की ज्या वैश्विक म्हणजे विश्वरूप. पूर्ण विश्व त्यांच्यामध्ये सामावलेलं होतं, असं अच्छा. विश्वरूप दर्शन, ज्याच्यामध्ये अच्छा. पूर्ण चराचर सामावलेलं होतं. एकाच ठिकाणी अर्जुनाला त्याचं दर्शन झालेलं आहे. असं हे विश्वरूप, विराट असं रूप भगवंतांचं, हे विश्वरूप माताजी. बरं. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे बोला कृष्ण. माताजी, बोला. म्हणजे ज्यावेळेस अर्जुन विश्वरूप बघत असतो, त्यावेळेस त्याच्या असं लक्षात येतं की दिशा दिसत नाहीत, पृथ्वी दिसत नाही, आकाश दिसत नाही, सर्व ब्रह्मांडात फक्त हे रूपच दिसतंय. एक्झॅक्टली. म्हणजे जे श्रीकृष्णाला विश्वरूप दाखवायचं होतं की सगळ्या विश्वात मीच आहे, ते दाखवण्यासाठी ते हे अगदी रूप आहे. बरोबर, अगदी बरोबर. संपूर्ण विश्व सामावलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच जे काही अग्नीनी त्यांच्या जे होतं, ती सगळी उष्णता, म्हणजे जे काही होतं ते सगळं भगवंतांच्या त्या विश्वरूपातून दर्शन देत होतं माताजी. आणि म्हणून त्याला विश्वरूप आणि म्हटलेलं आहे. तेव्हापासून मग मंदिरात गेल्यानंतर पाठीमागं सुद्धा दर्शन करतो आपण. हो, हो. कारण बरोबर. अर्जुनाला कळतच नाही की तो पुढे आहे का पाठीमागं आहे. बरोबर. कारण तिथे अंत नाही, मध्य मग नाही आणि दोन्हीकडे सुरुवातही नाही. अगदी बरोबर. जिथे सुरुवात नाहीये, मध्य नाहीये, हा, अंत म्हणून मग नाहीये. मंदिरात गेल्यानंतर सुद्धा तेच मंदिरात. हा, आणि मग मंदिरातही तोच असतो. म्हणून मंदिरात प्रदक्षिणा घालताना पाठीमागं गेलो तरी तो आहे, म्हणून पाठीमागं सुद्धा आपण दर्शन घेतो. अगदी बरोबर, अगदी आणि बरोबर. मग पुन्हा पुढे येऊन प्रदक्षिणा करतो. दर्शन घेतो. कारण ते तर हे ते वातावरण आणि विश्वरूप मंदिराचं. पाहिल्याचं प्रतीक. बरोबर, बरोबर. या सगळे हे जे ज्ञान आहे, नक्कीच हे हरे खूप कृष्ण. महत्वाचं आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. बाकी काही प्रश्न आहेत कुणाला? हरे कृष्ण. हरे कृष्ण. नाही, काही नाही, प्रश्न नाही काही. ठीक आहे. हरे कृष्ण. आपण प्रार्थना मला म्हणते. हरे फक्त कृष्ण. हात जोडून हरे हे कृष्ण जे- मॅडम. हा, बोला विश्वेश्वर प्रभूजी. हरे कृष्ण. मला एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की भगवद्गीतेचा उपयोग करून आपण क्रोधावर कसं नियंत्रण आणता येतं? कसं आहे बघा, भगवद्गीतेचा म्हणजे हे ज्ञान प्रभूजी, प्रत्येक अध्यायातून आपल्याला ज्ञान मिळते. बरोबर. आता हे ज्ञान आपण घेतोय, हे ज्ञान नुसतंच घ्यायचं नाही हो, त्याचं आचरण करणं.
बरोबर. आता हा जो क्रोध तुम्ही म्हणताय, आपण हळूहळू पुढे चाललोय. 11वा झाला, आज 12वा भक्तीचा टप्पा बघितलाय. तुम्ही याच्याही आधी होतात, पण 14व्या अध्यायात तुम्हाला निश्चित याविषयी आणि आता उद्यापासून जे ज्ञान घ्यायचंय हे याच गोष्टीवर घ्यायचंय प्रभूजी, की या ज्या त्रैगुणांचा प्रभाव आपल्यावरती आहे, या त्रिगुणांच्या प्रभावाखाली न जगता त्या गुणातीत कसं व्हायचंय आणि त्या क्रोधावरती नियंत्रण. मग हे जे काम, क्रोध, लोभ, हे जे मायेच्या आपण आवेष्टनाखाली आहोत त्याच्यातून कसं बाहेर पडायचं हे ज्ञान आपल्याला उद्यापासून घ्यायचंय. आणि ह्या ज्ञानाचा निश्चित तुम्हाला उद्यापासून मी सांगीन. मग तुम्हाला उद्याचा अध्याय झाल्यावर त्याचा पुष्कळ उलगडा होईल प्रभूजी. उद्यापासूनच्या अध्यायामध्ये आपल्याला त्रिगुणांविषयीच जाणायचं. ज्या भौतिक जगामध्ये आपण बांधले गेलेलो आहोत त्याच्यातनं कसं बाहेर पडायचंय आणि ही बांधिलकी कशी, ती आपल्याला 13व्या 14व्या आणि त्याच अध्यायापासून सुरुवात होती प्रभूजी. तर थोडा धीर धरा, कारण आता मी त्या तितक्या विश्लेषित स्वरूपात सांगू नाही शकणार. जेव्हा तो अध्याय सांगेन तेव्हा त्याचं तुम्हाला नक्की पुन्हा तो उल्लेख करेन त्याच्यावर प्रभूजी. ठीक आहे. हा पण येतो थँक्यू ना मॅडम. माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता बोला. आपल्या ह्याच्यातला 18वा श्लोक पण येतो ना, समशत्रोच मित्रेच तथा तो तर आहेच. मानापमान तो योग. भक्तीचा आहे. तो एका भक्ताचे गुण सांगितलेत माताजी. आणि निश्चितच या भक्तीच्या मार्गातच, म्हणूनच कर्मयोग झाला, अष्टांग योग झाला, ज्ञान योग झाला, सांख्य योग झाला, हे टप्पे झाले. पण भक्तीच्या या योगातून तुम्हाला हे गुण अगदी तात्काळ मिळू शकतात आणि म्हणूनच त्या भक्तीचं हे महत्व सांगते. पण याच्याही पुढे जाऊन उद्या आपल्याला काय जाणायचं हे मी उद्याच सांगेन खुलासा अच्छा. करून. म्हणजे मला तुम्हाला वाटलं नक्की त्याचा खुलासा हा. होईल की मग हा कर्मयोग काय बघितला आपण भक्ती योग काय बघितला आणि आता हे ज्ञान का आवश्यक आहे हे उद्या नक्की जाणं अजून सखोलपणे. मग हे हा सुरुवातीलाच हे मी येत नाही सांगेन. का, शीतोष्ण सख दुःखेशु मध्ये येत नाही का, ते त्यामध्ये येत नाही येतं, का? ते पण सगळं येतं माताजी. हे ज्ञान प्रत्येक अध्यायात आहे. ज्ञानयोग हा प्रत्येक अध्यायात आहे आणि हे हरे ज्ञान कृष्ण आपल्याला माताजी. मिळालंय. पण याच्या पुढे जाऊन आपल्याला जो त्रिगुणांचा प्रभाव जाणायचा आहे तो उद्यापासून जाणायचा आहे. अच्छा. मनुष्याच्या जो हरे प्रकृती, जी कृष्ण. भौतिक प्रकृती आहे आणि त्या भौतिक प्रकृतीमध्ये जो आपण प्रभावित जगतोय याच्यावर, त्याचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय की त्याच्या गुणातीत कसं जायचंय. मग या क्रोधावर नियंत्रण कसं आणायचंय, त्या लोभाला, मोहाला कसा टाळायचंय. या भक्तीच्या मार्गातून आपण हे गुण तर जाणलेले आहेत आणि उद्याही आपल्याला या गुणांना पुन्हा जाणायचंय. पण त्याचं स्वरूप निश्चित प्रकारे वेगळं असेल. ते तुम्ही उद्या नक्की पुन्हा ऐका आणि तुमचे अच्छा. बरेच खुलासा होईल तुमच्या मनामध्ये. निश्चितच हम्म. तुम्ही ते अजून विश्लेषित प्रमाणे जाणार. बोला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण मला माताजी. ही कथा बोलायचंय जी तुम्ही काही? सांगितली ब्रह्माची. हा, हरे कृष्ण माताजी. बोला माताजी. ऐकतेय मी. तुळशीदासांची जी कथा आहे, हो, तुळशीदासांची जी कथा आहे ती आणि तुम्ही सांगितलेली कथा पुष्कळशी सारखीच आहे. सारखी आहे का? ओके माताजी, बरोबर. बिल्व मंगल ठाकूरांची ना? हा बरोबर बरोबर. हा, हेच ते हेच सुद्धा बायकोला भेटायसाठी जातात आणि माडीवरून साप ते पडलेला असतो तो दोरी समजून त्याला हा, धरून वर जातात. हो हो. म्हणजे तो इतका तर ती आवेग असतो. हा, तिला विचारते की माझं, हा, तर ती कथा आणि ते नाव काय मी विसरले तुम्ही सांगितलेलं. बिल्व मंगल तुळशीदासांनी तुम्ही ठाकूरांची. कोणाची कथा सांगितली? बिल्व मंगल ठाकूर माताजी. हा, बिल्व मग ते दोन्ही कथेत खूप साम्य आहे. साम्य आहे, बरोबर. हा, दोन्ही भक्ताचे कथेत गुण खूप शेवटी. साम्य आहे. अगदी बरोबर. मग तुलसीदासांसारखे भक्त मग कशा प्रकारे हा, त्या हा. प्रगतीशील टप्प्यावर येतात. अगदी बरोबर. हरे कृष्ण, हरे कृष्ण. गेले. हा. हरे तिथून कृष्ण. त्यांनी सुद्धा बायकोला माताच म्हटलं ना. बरोबर, अगदी बरोबर, हरे अगदी कृष्ण. बरोबर. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा हरे सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. आपण एकदा मंत्र म्हणूया सगळे. हरे हो. कृष्ण, हरे हरे कृष्ण, कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण हरे कृष्ण, हरे, हरे हरे हरे, हरे हरे, राम, हरे हरे राम, राम, राम राम, राम हरे हरे हरे. हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. राची माताजी नव्हतात का तुम्ही? काय आलं? तुम्ही माताजी नव्हतात का नव्हतात का? मध्यंतरी? त्या तुम्ही म्यूट झालेलात माताजी. होती ना. हा, तुमचा आवाज आला नाही एक दोनदा. हरे ठीक आहे, कृष्ण. काही हरकत नाही, काही हरकत नाही. हरे कृष्ण, हरे हरे कृष्ण, कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.